तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल एक क्रिएटिव्हमध्ये स्वागत आहे. लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. जरा वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करू. पहिले डेमो व्हिडिओ बघून घ्या. मटेरियलला कोणताही प्रकारचा पासवर्ड नाही भावांनो. तुम्हारे महफिलों में हमारी बुराई जरा सोच समझ कर करना, क्योंकि तुम्हारे अपनों में भी हमारे बहुत से आने वाले. तर आपण आलेलो आहे लाईट मशीनच्या मेन्यू विंडोवर. बीट मार्क आणि प्रीसेट लिंक्स एक इफेक्ट आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे. बीट मार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायचे. हे बघा मीडियाच्या ऑप्शनला टच करायचं, प्लसच्या आयकॉनला टच करून मीडियाच्या ऑप्शनला टच करायचं. इथून जो आपला व्हिडिओ आहे न्यू प्रोजेक्ट हे इथून प्लस करून घ्यायचं आणि 7:20 हे इथून जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा. हे प्रकार टच करून पुन्हा टच करायचं. मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपला फोटो राहील तो फोटो अशा प्रकारे प्लस करायचा आहे. त्या फोटोला असं टच करायचं आहे आणि लास्टपर्यंत यायचं आणि या ऑप्शनचा उपयोग करून याला ते घेऊन जायचं. फोटोला टच करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि कंप्लीट एरिया कॉम्पोजिशन एरिया करून टाकायचं आहे. पुन्हा आपल्याला पहिल्या बीटपाशी यायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनवर जायचं आहे. जी इमोजी PNG याची इथं प्लस करायची अशा प्रकारे प्लस केल्यानंतर हिला पूर्णपणे लास्टपर्यंत घेऊन जायची आणि एक मधात बीट आहे 9 सेकंदावर त्याला टच करायचं आहे आणि याचे 2 फोटोच्या 2 लेअर करून टाकायचे अशा प्रकारे. त्या झाल्यानंतर पहिल्या बीट मार्कपाशी यायचं आहे. प्लसच्या आयकॉनला टच करायचं. मीडियाच्या ऑप्शनमध्ये जाऊन जो मी तुम्हाला एक व्हिडिओ दिला व्हिडिओ इथे प्लस करायचा आहे. त्या व्हिडिओला टच करत 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. कंप्लीट फुल एरिया करून टाकायचं आहे त्याला अशा प्रकारे. इथून जो एक्स्ट्रा पार्ट आहे व्हिडिओचा कट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. कट केल्यानंतर बिल्डिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. याची ऑपॅसिटी 20 ठेवायची साधारणतः. याची ऑपॅसिटी 20 ठेवल्यानंतर हे जो आपला PNG आहे वरती घेऊन घ्यायचे अशा प्रकारे. हे PNG तुम्हाला बसेल. त्याला वापस जायचं आहे आणि आपला जो शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्ट घ्यायचा आपल्याला. आता शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. तो पहिला इफेक्टला टच करायचा आहे आणि इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा बॅक निघायचं आहे. आपल्या बीट मार्कमध्ये जायचं आहे. पुन्हा जो आपला पहिला फोटो आहे त्याला हा इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करून द्यायचा अशा प्रकारे. हा इफेक्ट असा बसलेला आहे. पुन्हा बॅक निघायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. जो दुसरा इफेक्ट आहे तो त्याला असं टच करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. पुन्हा बाहेर निघायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्या बीटमार्क लिंकमध्ये जायचं आपल्याला. जो राहिलेला फोटो आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे अशा प्रकारे. असा पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब कमेंट करा भावांनो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.